आपण शिकणार आहोत आवाज. कोणाचे आवाज? अल्फाबेटचे आवाज. कोणाचे? जसं आपल्याला आवाज आहे, डॉगला आवाज आहे, कॅटला आवाज आहे, प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे. तसंच प्रत्येक अल्फाबेटचा आवाज वेगळा आहे. ठीक आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करूया, आपण थोडेसे शांत बसायचे रूल पाहूया. ठीक आहे. माझ्या मागे करायचं एलिफंट इयर्स. म्हणजे काय होतं बरं, इकडे माझ्याकडे पाहायचं. हे कान आहेत ना आपले, मी जे शिकवते ते कानाने लक्ष देऊन ऐकायचं. एलिफंट इयर्स, मॅग्नेट आईज. मॅग्नेट आईज म्हणजे सुंदर सुंदर डोळे दिलेत ना, त्यांनी पाहायचं, चित्र पाहायचं, फळ्यावर जे लिहिले ते सुद्धा पाहायचं. एलिफंट इयर्स, मॅग्नेट आई, स्वीट टॉकिंग माउस. हे आपण जे गोड गोड बोलतो की नाही, प्रांजल गप्पा मारतो की नाही, त्याने मॅडम ज्या म्हणतील ते मी सुद्धा म्हणायचं. समजलं? माझ्या मागे क्लीन युअर डेस्क. हातात काहीही ठेवायचं नाही. हँड्स ऑन युअर लॅप. मांडीवर असे हात ठेवायचे. ठीक आहे. समजलं? चला आता सगळ्यात आधी आपण शिकूया एसचा आवाज. कुणाचा आवाज शिकूया? कुणाचा आवाज शिकूया? एसचा आवाज शिकूया. आता पाहू बरं एस कसा आवाज करतो. माझ्या मागे ऍक्शन करायचं. आता एस फॉर काय होतं बरं? मराठीमध्ये आपण सायकल लिहितो. हे काय आहे? मराठीमध्ये. याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? सनफ्लावर. पहिलं अक्षरचा आवाज काय? सनफ्लावर. सनफ्लावर. मी याची स्पेलिंग कशापासून सुरू होत असेल बरं? पासून. हे काय आपल्याकडे आहे, सगळ्यांकडे. आपण याला रेषा ओढतो. काय म्हणायचं त्याला? व्हेरी गुड साची. याला आपण म्हणतो स्केल म्हणतो. हो की नाही? आता तुम्ही पहा, आपल्याकडे आहे बरं, पण नाही रोज नाही, मी नसल्यावर तुम्ही खेळता गपचूप. तिथे जाऊ नका म्हणते मी तुम्हाला, गवत आहे तरी तुम्ही तिथे खेळता. आता गवत साफ केलं आपण. हे काय बरं आपल्या शाळेमध्ये? स्लाइड. स्लाइडचा पहिला आवाज कोणता आहे? हा लेटर झाला आवाज. हे काय आहे? शी पण होतं. एस ची शी. करेक्ट. आणि 6 करेक्ट. एस फॉर 6. SIX 6. आता माझ्या मागे म्हणायचं
आपण अशी ऍक्शन करू. समजला? हा सॉन्ग समजला सगळ्यांना? व्हेरी गुड. आता नंतर उद्या आपण काय शिकूया? त्याच्यानंतर एस नंतर कोणतं लेटर आहे?